मुलांनो, गुरु अकॅडमीमध्ये मी परत तुमचं स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंग्रजी आणि मराठी अपोजिट म्हणजेच विरुद्धार्थी शब्द सांगणार आहे. याचा पार्ट 1 आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला शब्द आहे गुड. GOOD गुड म्हणजे चांगला. याच्या विरुद्धार्थी बॅड. BAD बॅड. बॅड म्हणजे वाईट. डे. DAY डे म्हणजे दिवस. याच्या विरुद्धार्थी नाईट. NIGHT नाईट म्हणजे रात्र. फास्ट. FAST फास्ट म्हणजे वेगाने. याच्या विरुद्धार्थी स्लो. SLOW स्लो म्हणजे हळू. कोल्ड. COLD कोल्ड म्हणजे थंड. याच्या विरुद्धार्थी हॉट. HOT हॉट म्हणजे गरम. ओल्ड. OLD ओल्ड. ओल्ड म्हणजे जुना. याच्या विरुद्धार्थी न्यू. NEW न्यू. न्यू म्हणजे नवा. नियर. NEAR नियर म्हणजे जवळ. याच्या विरुद्धार्थी फार. FAR फार म्हणजे दूर. इन. IN इन. इन म्हणजे आत. याच्या विरुद्धार्थी आऊट. OUT आऊट म्हणजे बाहेर. टॉल. TALL टॉल म्हणजे उंच. याच्या विरुद्धार्थी शॉर्ट. SHORT शॉर्ट म्हणजे बुटका. स्टॉप. STOP स्टॉप म्हणजे थांबा. याच्या विरुद्धार्थी गो. GO गो. गो म्हणजे जा. बिग. BIG बिग म्हणजे मोठा. याच्या विरुद्धार्थी स्मॉल. SMALL स्मॉल म्हणजे छोटा. मेनी. MANY मेनी म्हणजे खूप. याच्या विरुद्धार्थी फ्यू. FEW फ्यू म्हणजे कमी. क्लोज. CLOSE क्लोज. क्लोज म्हणजे बंद. याच्या विरुद्धार्थी ओपन. OPEN ओपन म्हणजे उघडे. हेवी. HEAVY हेवी म्हणजे जड. याच्या विरुद्धार्थी लाईट. LIGHT लाईट म्हणजे हलके. हॅप्पी.
HAPPY. हॅपी म्हणजे आनंदी. याच्या विरुद्धार्थी सॅड. SAD सॅड म्हणजे दुःखी. हार्ड. HARD हार्ड म्हणजे कठीण. याच्या विरुद्धार्थी सॉफ्ट. SOFT सॉफ्ट म्हणजे मऊ. स्टँड. STAND स्टँड म्हणजे उभे. याच्या विरुद्धार्थी सीट. SIT सीट म्हणजे बसलेले. लाईट. LIGHT लाईट म्हणजे उजेड. याच्या विरुद्धार्थी डार्क. DARK डार्क. डार्क म्हणजे अंधार. SYES म्हणजे हो. याच्या विरुद्धार्थी नो. NO नो. नो म्हणजे नाही. फॅट. FAT फॅट म्हणजे जाड. याच्या विरुद्धार्थी थिन. THIN थिन म्हणजे बारीक. राईट. RIGHT राईट म्हणजे बरोबर. याच्या विरुद्धार्थी रॉंग. WRONG रॉंग म्हणजे चूक. ऑन. ON ऑन म्हणजे चालू. याच्या विरुद्धार्थी ऑफ. OFF ऑफ. ऑफ म्हणजे बंद. लेफ्ट. LEFT लेफ्ट म्हणजे डावा. याच्या विरुद्धार्थी राईट. RIGHT राईट म्हणजे उजवा. ब्लॅक. BLACK ब्लॅक म्हणजे काळा. याच्या विरुद्धार्थी व्हाईट. WHITE व्हाईट म्हणजे पांढरा. बॉय. BOY बॉय. बॉय म्हणजे मुलगा. याच्या विरुद्धार्थी गर्ल. GIRL गर्ल म्हणजे मुलगी. हाय. HIGH हाय म्हणजे जास्त. याच्या विरुद्धार्थी आहे लो. LOW लो म्हणजे कमी. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर टिक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.